महाराष्ट्रात कोणाची दहशत नसेल, कायद्याचा धाक असेल. हो, हे शक्य. नमस्कार, मी महाराष्ट्र सैनिक सचिन मोरे. आमच्या इथे 2 दिवसापूर्वी शंकर सोनार हा ऑफिसला आला होता. तो सिक्युरिटी मध्ये काम करत होता एव्हरशाईनमध्ये. तिकडे त्याला हजर होते. 3 महिन्याचा त्याला पगार, 3 महिने काम करून झाले होते आणि त्याला पगारच मिळत नव्हता. त्याला सांगणं होतं की तू कोणाकडे जाणार, तिकडे जा, पगार देणार नाही, तुला काय करायचं ते कर. मग अशा परिस्थितीमध्ये इकडे घेऊन आले आणि मग त्याला समोरच्या माणसाला ताबडतोब बोलून आमच्या मनसे स्टाईल मध्ये ताबडतोब त्याला त्याचा मोबदला पगार जे काय ते मिळून दिलेला आहे. सांगते मी यांना घेऊन आलो होतो साहेबांची इथे, सचिन साहेबांची इथे. मी बोललो, साहेब 3 महिन्यापासून कामं केले, पैसे नाही देत होता, पैसे आटोपले होते. आणि नंतर साहेबांनी बोलले ठीक आहे, त्यांचा नंबर द्या. आणि त्यांना फोन केले. 2 दिवसामध्ये त्यांना बोलवला आणि माझे यांची पगार पेमेंट दिली. यांची अशी परेशानी होती, ते गरीबपदी माणूस होता, तो प्रेग्नेंट मध्ये बायको होती यांची, ते त्रास होता यांना. त्या त्रास मध्ये तो उद्या देणार, परवा देणार, असं आम्हाला सतत होता. तो असा करून 3 महिने लावला. तर मी बोलला यांना, चला आपण साहेबांची इथे जाऊ, साहेबांना बोलू जरा, साहेब काय मदत करणार आपल्याला. तर आले होते, आता आले साहेबांची इथे आणि साहेबांनी एवढी मदत केली, भरपूर भरपूर धन्यवाद. आणि त्याच्यामुळे आम्ही आज साहेबांची एवढी एक भेट मध्ये पुष्कर करतोय आपले स्वागत.